राजा लोगो रे लोगो राजा के संग संग झूम लो आया है राजा राजा के संग संग झूम लो शेरों का मैं हूँ शेर यारो कोई ना मुझसा ले यारो शेरों का मैं हूँ शेर यारो कोई ना मुझसा ले यारो के सच सच कहता मैं डट कर कहता मैं आया है राजा लोगो रे लोगो राजा के संग संग झूम लो। ओके, तर मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला आपल्या वेबसाईटवरून जे काही बिटमार्क प्रीसेट आणि शेक प्रीसेट आहे ते आपल्या लाईट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे। आणि जर तुमच्याकडे आपल्या लेटेस्ट व्हर्जनचं लाईट मोशन ॲप नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करू शकता। त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आता आपलं लाईट मोशन ॲप ओपन केल्यानंतर प्लसच्या आयकॉनच्या राईट साईडला प्रोजेक्टचं ऑप्शन दिसत असेल त्यावर क्लिक करून आपण जी काही बिटमार्क प्रीसेट आता इम्पोर्ट केली होती आपल्या वेबसाईटवरून ती तुम्हाला इथून ओपन करून घ्यायची आहे। तर मित्रांनो अशा प्रकारची बिटमार्क प्रीसेट मी तुम्हाला आधीच बनवून दिलेले आहे। यात तुम्हाला काही छेडछाड करायची गरज नाही आहे, फक्त मी ज्या काही स्टेप सांगेल त्या तुम्हाला शेवटपर्यंत फॉलो करायच्या आहे। तर मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला आपला जो काही लोगो आहे त्यावर टॅप करून हा लोगो आपण इथून सर्वात पहिले डिलीट करून टाकूया। त्यानंतर मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला सुरुवातीला जायचं आहे, प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला आपली आहे राजा बर्थडे नावाची जिप फाईल ओपन करायची आहे। तर ही जिप फाईल ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे मी तुम्हाला आपलं जे काही मटेरियल ते इथं दिलेलं आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला हा जो काही बैला बॅकग्राऊंडचा फोटो आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे आणि इथं प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे। मित्रांनो हा फोटो तुम्हाला आपल्या या बीटपर्यंत ठेवायचा आहे, 4.16 सेकंदांच्या बीटपर्यंत हा फोटो आपल्याला इथपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचा आहे। यात तुम्हाला काही छेडछाड करायचे नाही मित्रांनो, अशाच प्रकारे हा फोटो इथं सेट करायचा आहे जेणेकरून आपलं बॅकग्राऊंड देखील इथं काळं दिसणार आहे। त्यानंतर सिम्पली परत एकदा तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर क्लिक करून सिम्पली व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आपली परत ती जिप फाईल ओपन करायची आहे। आणि अशा प्रकारे तुमचा जो काही वेगळा फोटो दिसत असेल तर तो फोटो तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे। याची साईज तुम्हाला अशा प्रकारे छोटी करून सिम्पली मूव अँड ट्रान्सफरच्या पहिल्या ऑप्शनवर टच करायचं आहे आणि याला अशा प्रकारे वरच्या साईडला स्क्रोल करून घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो या फोटोला तुम्हाला सिम्पली आपण जिथपर्यंत आहे जे काय बॅकग्राऊंड ठेवलं आहे तिथपर्यंतच ठेवायचं आहे। त्यानंतर बाकीचा उरलेला फोटो तुम्हाला इथपर्यंत एक्सटेंड करायचा आहे आणि उरलेला जर फोटो असला तर तुम्ही या 4थ्या नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने कट करू शकता। त्यानंतर मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला आता सुरुवातीला येऊन जायचं आहे आणि इथं परत एकदा प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला आपल्या सॉन्गच्या लिरिक्सनुसार एक टेक्स्ट इथं ॲड करून घ्यायचे आहे। तर आपल्या पहिली एक बीट काहीच टेक्स्ट नाही आहे तर आपण सिम्पली इथून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा ही टेक्स्ट PNG इथं ॲड करून घेऊया। त्यानंतर सिम्पली मूव अँड ट्रान्सफॉर्मवर क्लिक करून हे PNG तुम्हाला अशा प्रकारे खाली सेट करायचे आहे। त्यानंतर 3rd नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून याची साईज तुम्ही अशा प्रकारे छोटी मोठी करू शकता। त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता बॅक जायचं आहे आणि ॲरोच्या ऑप्शनवर क्लिक करून सिम्पली हे 4 नंबरचं ऑप्शनच्या सहाय्याने ही जे काय PNG ते उरलेले PNG कट करून टाकायचे आहे। त्यानंतर थोडं पुढे गेल्यानंतर तुम्हाला परत एकदा दुसरी टेक्स्ट PNG ॲड करायचे आहे, त्यासाठी देखील हीच प्रोसेस आहे मित्रांनो। तर तुम्ही लिरिक्सनुसार जे काय आपले फोटो आहेत ते इथं ॲड करून घ्या। तर इथं आपले PNG इथं ॲड केल्यानंतर परत तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याला अशा प्रकारे खाली सेट करायचं आहे। त्यानंतर याची साईज तुम्हाला अशा प्रकारे छोटी करून घ्यायची आहे। तर मित्रांनो ही स्टेप आपल्याला सर्व लिरिक्सप्रमाणे ॲड करून घ्यायची आहे। तर तुमचा वेळ वाया जाऊ नये त्यासाठी मी लिरिक्स पहिले ॲड करून घेतो, त्यानंतर आपला व्हिडिओ पुन्हा एकदा प्ले करतो। ओके, तर इथं बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे मी सर्व जे काही लिरिक्स आहे त्या लिरिक्सनुसार टेक्स्ट PNG आपल्या इथं ॲड करून घेतलेलं आहे। त्यानंतर तुम्हाला आता 4.16 सेकंदांच्या PNG पर्यंत जायचं आहे। सिम्पली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये क्लिक करून सिम्पली तुम्हाला तुमचा कोणताही एक चांगला फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे। हा फोटो ॲड केल्यानंतर मित्रांनो सिम्पली या फोटोला पण तुम्हाला शेवटपर्यंत एक्सटेंड करून घ्यायचं आहे। त्यासाठी आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत म्हणजे 21.02 सेकंदांपर्यंत जाऊया आणि इथून तुम्हाला हे जे काही बीट मार्किंगचं ऑप्शन दिसतं आहे तिथं तुम्ही एकदा बीट ॲड करून घ्या। त्यानंतर मित्रांनो हा फोटो तुम्हाला इथपर्यंत सिम्पली एक्सटेंड करून घ्यायचा आहे। तर हा फोटो एक्सटेंड केल्यानंतर आता तुम्हाला या फोटोला इथून मध्यभागून कट करायचं आहे। तर कट करण्यासाठी सिम्पली तुम्हाला या फोटोच्या मध्यभागी यायचं आहे, ॲरोच्या ऑप्शनवर टच करून सिम्पली त्या फोटोवर टच करायचं आहे आणि जे काही तुम्हाला मधलं ऑप्शन दिसत असेल त्यावर क्लिक करून या फोटोला तुम्ही इथं स्प्लिट करून घ्या। त्यानंतर मित्रांनो सिम्पली आता या फोटोला आपल्याला शेक प्रीसेट ॲड करायचे राहिले।
तर शेक प्रीसेट ॲड करण्यासाठी आपण सिम्पली बॅक जाऊया आणि इथून मी तुम्हाला शेक प्रीसेटली एक बिट मार्किंग करून दिलेली आहे। तर ही शेक प्रीसेट मी तुम्हाला अशा प्रकारे दिलेली आहे। त्यानंतर सिम्पली आता तुम्हाला या शेक प्रीसेटवरचा पहिला टेक्स्ट शेक आहे त्यावर टच करायचा आहे आणि इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून 3 डॉटच्या ऑप्शनवर क्लिक करून हा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करून घ्यायचा आहे। हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर मित्रांनो सिम्पली बॅक जायचं आहे आणि आपली बिटमार्क प्रीसेट तुम्हाला परत एकदा इथून ओपन करून घ्यायची आहे। ही प्रीसेट ओपन केल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला आपलं काही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा नावाचा टेक्स्ट दिसत असेल तर त्या टेक्स्टला आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर हा इफेक्ट पेस्ट करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला इफेक्टच्या ऑप्शनवर टच करून 3 डॉटवर टच करून पेस्ट इफेक्ट करायचा आहे। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला जो काही इफेक्ट आहे तो इथं ॲड होऊन जाईल। तर सर्व टेक्स्ट पेंजंना हाच इफेक्ट आपण इथं ॲड करून घेऊया। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपण जे काही इफेक्ट आहे ते इथं ॲड करून घेतलेले आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला परत एकदा बॅक जायचं आहे आणि इथून आपली दुसरी शेक प्रीसेट कॉपी करून घ्यायची आहे। त्यासाठी आपण इमेज 1वर जाऊया आणि सिम्पली या इमेजवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर इफेक्टच्या ऑप्शनवर टच करून 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट। त्यानंतर परत आपण बॅक जाऊया आणि आपली बिटमार्क प्रीसेट इथून ओपन करून घेऊया। ही प्रीसेट ओपन केल्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आपण हा जो काही फोटो स्प्लिट केला होता तर या मधल्या फोटोवर टच करायचा आहे। इफेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट। तर मित्रांनो हा जो काय आपला मधला फोटो आहे त्याला अशा प्रकारचा तुम्हाला इफेक्ट ॲड होऊन जाईल। तर अशा प्रकारचा इफेक्ट ॲड झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता ॲरोच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन एखादी तुम्हाला इथं शॅडो PNG ॲड करून घ्यायची आहे। तर मित्रांनो आपण इथं शॅडो PNG ॲड करून घेऊया। तर ही शॅडो PNG आपण इथं ॲड केलेली आहे। त्यानंतर सिम्पली मूव अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर जायचं आहे। या PNG तुम्हाला अशा प्रकारे खाली सेट करायचं आहे। याला सेट केल्यानंतर मित्रांनो सिम्पली सेकंड नंबरच्या ऑप्शनचा वापर करून याला तुम्हाला 5 डिग्रीपर्यंत सेट करून घ्यायचं आहे आणि परत याची साईज थोडी वाढवून घ्यायची आहे। त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे याला PNGला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि याला पण आपण शेवटपर्यंत एक्सटेंड करून घेऊया। एक्सटेंड करण्यासाठी तुम्ही 2 नंबरच्या ऑप्शनचा वापर करू शकता। त्यानंतर मित्रांनो तिथंच जायचं आहे आपल्याला परत एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा नावाचा जो काही टेक्स्ट आहे तो आपल्याला इथं ॲड करायचा आहे। त्यासाठी आपण सिम्पली आपली झिप फाईल ओपन करून घेऊया आणि तोच आपण PNG इथं ॲड करून घेऊया। हा PNG ॲड केल्यानंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्मचे ऑप्शन दिसत असेल त्यावर क्लिक करून तुम्हाला या PNGला अशा प्रकारे खाली कोपऱ्यात सेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर 3rd नंबरच्या ऑप्शनचा वापर करून याची साईज देखील तुम्हाला अशा प्रकारे छोटी करून घ्यायची आहे। त्यानंतर मित्रांनो या टेक्स्टला जर तुम्हाला तिरपा करायचा असेल तर तुम्ही या 2 नंबरच्या ऑप्शनच्या सहाय्याने करू शकता, पण काही गरज नाही करायची, त्यासाठी आपण असंच ठेवूया। त्यानंतर याला पण आपण शेवटपर्यंत इथं एक्सटेंड करून घेऊया। तर मित्रांनो आता सिम्पली तुम्हाला हा जो काय आपण पहिला टेक्स्ट PNGला इफेक्ट ॲड केला होता त्याच इफेक्टला परत तुम्हाला इथून एकदा कॉपी करून घ्यायचं आहे। या इफेक्टला कॉपी केल्यानंतर सिम्पली आपला जो काय वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा नावाची दुसरी टेक्स्ट PNG आहे त्या PNGला आपण हा इफेक्ट इथून पेस्ट करून टाकूया। तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा व्हिडिओ इथं तयार झालेला आहे। त्यानंतर मित्रांनो सिम्पली तुम्हाला आता सेटिंगच्या ऑप्शनवर टच करायचं आहे आणि 13 FPS ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करून तुम्हाला याची 60 FPS सेट करून घ्यायची आहे। 60 FPS सेट केल्यानंतर सिम्पली शेअरच्या ऑप्शनवर टच करायचं आहे। त्यानंतर व्हिडिओच्या समोर ॲरोचं ऑप्शन दिसत असेल त्यावर क्लिक करून तुम्हाला या व्हिडिओची जी काही रिझोल्यूशन आहे ती 𝗏𝗏�80p सेट करायची आहे। त्यानंतर कोडेक तुम्हाला हा 2 नंबरचाच ठेवायचा आहे। फ्रेम रेट फुल ठेवून घ्यायचं आहे आणि क्वालिटी तुमच्या मोबाईलच्या प्रमाणे तुम्ही इथं सेट करू शकता। त्यानंतर मित्रांनो सिम्पली एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करून तुमचा व्हिडिओ सिम्पली एक्सपोर्टिंगला सुरुवात होईल। to change your